नमस्कार मित्रांनो, मी आनंद पवार परत एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो तुमच्या आवडते युट्यूब चॅनल एमपीएससी सरसेवा गुरुवर। मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आज आपण भेटत आहोत। जसे की आपल्याला माहिती आहे, आपण जी फ्री मध्ये सिरीज सुरू केली होती बुद्धिमत्तेची, रिझनिंगची, त्याच्यामध्ये आकृत्यांची संख्या मोजणे हा टॉपिक आपण सुरू केला होता। आणि पहिले जे पाच चॅप्टर होते किंवा पहिले जे पाच लेक्चर होते ते सुहास सरांनी तुमचे कव्हर करून घेतले। यानंतर जे लेक्चर असणार आहे ते मी स्वतः तुम्हाला कव्हर करून देणार आहे। तर आजचं जे आपलं त्या पुढचं लेक्चर आहे ते म्हणजे चौकोन मोजणे, त्रिकोण मोजण्याचे सर्व बेसिक सुहास सरांनी कव्हर करून घेतले। आजच्या लेक्चर मध्ये आपण चौकोन कसे मोजायचे ते बघणार। यापुढे कंटिन्यू लेक्चर यावर येत राहते। त्याच्या अगोदर लेक्चर सुरू करण्याच्या आधी तुमच्यासाठी सर्वात महत्वाची सूचना की अन अकॅडमी ऍप वर तुम्ही डेली माझे तीन लेक्चर बघू शकता। सकाळी 9 वाजता जीके म्हणजे सामान्य याचं लेक्चर माझं प्लस वर असतं, पेड बॅच असते ती। तुमच्याकडे जर प्लस सबस्क्रिप्शन असेल तुम्ही बघू शकता। त्यानंतर दुपारी 3 जे लेक्चर आहे जीकेचं, सामान्यांचं प्रश्नांचा सराव आपण घेत असतो, तर ते लेक्चर फ्री आहे, ते लेक्चर सुद्धा तुम्ही बघू शकता। त्याच्यानंतर रात्री 9 वाजता मॅथ्स आणि रिझनिंग, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, जो तुमच्यासाठी 70 मार्कचा विषय, त्याचं सुद्धा लेक्चर आपण घेत असतो। आणि हे जे लेक्चर आहे रात्री 9 वाजताचं, हे लेक्चर सुद्धा फ्री आहे। ओके, तर प्लस सबस्क्रिप्शन असेल तर तुम्ही 3 लेक्चर्स बघू शकता, आणि प्लस सबस्क्रिप्शन नसेल तर फ्री मध्ये माझे 2 लेक्चर्स तुम्ही बघू शकता। दुपारी 3 वाजता जीकेचं लेक्चर आणि रात्री 9 वाजता मॅथ्स आणि रिझनिंगचं लेक्चर, अगदी मोफत आहे। हे तुम्हाला लेक्चर बघायचे असतील तर तुम्हाला काय करायचंय, अन अकॅडमी ऍप तुम्हाला प्ले स्टोरवरून डाउनलोड करायचंय। अन अकॅडमी ऍप तुम्ही डाउनलोड केलं त्यानंतर तुम्हाला बघा तिथे गोल विचारतो, गोल कोणता सिलेक्ट करायचा, तुम्हाला गोल सिलेक्ट करायचा आहे एमपीएससी। एमपीएससी या गोल मध्ये मी टीच करतो, त्याच्यामुळे तुम्हाला एमपीएससी गोल सिलेक्ट करायचंय। जरी तुम्ही पोस्टाची तयारी करत असले तरी मी याच्यामध्ये शिकत असल्यामुळे तुम्हाला एमपीएससी गोल सिलेक्ट करायचा आहे। पोस्टासाठी त्याचा कोणताही गोल तिथे नाहीये। ओके, त्यानंतर गोल सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला आनंद पवारला फॉलो करायचंय, माझं नाव तुम्हाला तिथे टाकायचंय आनंद पवार, आणि मला फॉलो करायचंय। तिथे तुम्ही लेक्चर्स बघू शकता अगदी फ्री। आणि एवढंच काय तर अगोदर आपले जेवढे लेक्चर झालेले आहेत ते सर्व तुम्ही बघू शकता। तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी ते बघितलेले आणि त्यांची तयारी त्यांनी सुरू सुद्धा केली आहे। तर तुम्हाला याच्यामध्ये काही अडचणी येत असतील तर आपला व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, यावर तुम्ही मला बिंदास कॉन्टॅक्ट करू शकता, मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला ऍड करेल। टेलिग्राम चॅनल आहे आपले एमटीएस पोस्टमन वरती, 15,500 त्याचे सबस्क्रायबर आहे, त्यावर सुद्धा मी लिंक्स टाकलेल्या आहे। तर अगदी मोफत आहे, अतिशय छान उपक्रम, नक्कीच तुम्ही लाभ घेऊ शकता आणि त्याची तयारी करू शकता। कारण युट्यूबवर आपले लेक्चर हळूहळू येत आहेत, तिकडे सर्व लेक्चर झालेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला ते बघता येते। ओके, त्याच्यानंतर दुसरी सूचना अशी की ज्या लोकांनी टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नाही एमटीएस पोस्टमन वरती, त्यांनी जॉईन करून घ्या, कारण त्यावर सर्व पीडीएफ वगैरे रोज येणं चालू आहे। तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, ती सुद्धा जॉईन करून घ्या। चला, अगोदर 1-2 महत्वाच्या सूचना तुमच्या सांगितल्या ज्या की तुमच्यासाठी अगदी महत्वाच्या होत्या आणि फ्री ऑफ कॉस्ट होत्या, कुठलीही शुल्क देण्याची आवश्यकता नव्हती। चला मग आजचा टॉपिक काय, चौकोन मोजणे। आजच्या टॉपिक मध्ये आपण बघणार आहोत की चौकोन कसे मोजायचे, बरोबर। ट्रायंगल त्रिकोण मोजणे आपलं झालेले, सुहास सरांनी तुमचं करून घेतलं। चला मग आपण आता डायरेक्ट पहिल्या प्रश्नाकडे जाऊया आणि त्या पहिल्या प्रश्नामध्ये मी तुमचं कन्सेप्ट सुद्धा क्लिअर करणार आहे। ओके, तर बघा मी प्रश्न लिहीन, खाली ऑप्शन सुद्धा देईन, तुम्ही व्हिडिओ पॉज करून उत्तर काढण्याचा प्रयत्न करा। ओके, आणि चुकलं तरी काही हरकत नाही, बरोबर आहे खूपच छान, चुकलं तर बघून घ्या मी कसं सॉल्व्ह करतो, ठीक आहे। चला पहिला प्रश्न बघा, चौकोन मोजणीचा। तुम्हाला अशी चौकोन दिलेली आहे, एक फिगर दिलेला आहे, त्याच्यामध्ये नंबर ऑफ चौकोन तुम्हाला काढायचे। ओके, ठीक आहे, व्हिडिओ पॉज करून तुम्ही उत्तर काढण्याचा प्रयत्न करू शकता। ही आपल्याला दिलेली फिगर, या फिगर मध्ये आपल्याला काढायचे चौकोन, काय काढायचे चौकोन। ओके, या फिगर मध्ये चौकोन किती, तुमचे ऑप्शन्स आहेत बघा, 90, 100, 110, 120। ओके, चला आता मी प्रश्न दिला, ऑप्शन्स दिले, तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून उत्तर काढण्याचा प्रयत्न करू शकता। जर तुम्हाला माहिती असेल, नसेल माहिती तर मी तुम्हाला सॉल्व्ह करून देणार आहे, त्यावर तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही। ओके, ठीक आहे, कारण कसं आपलं ऑफलाईन लेक्चर असल्यामुळे तुम्ही लाईव्ह नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला वेळ देऊ शकत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ पॉज करायचा आणि उत्तर काढून बघायचं, नाही जमलं तर काही हरकत नाही, मी सॉल्व्ह करून देतो आणि जमलं तर वेल अँड गुड आहे। चला तर मग आता चौकोन कसे काढायचे किंवा चौकोन कधी कसे शोधायचे, नेहमी लक्षात ठेवा, चौकोन जर तुम्हाला एखाद्या फिगर मधले काढायचे असतील, ओके, एखाद्या फिगर मधले चौकोन जर तुम्हाला काढायचे असतील तर त्याचा एक ट्रिक आहे। काय ट्रिक आहे बघा, काय करायचं, याला करायचं नंबरिंग। ओके, काय करायचं नंबरिंग, 1, 2, 3, 4,
ओके आता आडवी नंबरिंग केली आपण, आता उभी नंबरिंग करा, एक दोन तीन चार, ओके मग चौकोनची संख्या काय असते, चौकोनची संख्या असते बघा आडव्या आडव्या, ओके हा पेन चालत नाही ठीक, आपण ब्लू पेन यूज करू, आडव्या अंकांची, आडव्या अंकांची बेरीज, आडव्या अंकांची बेरीज इंटू इंटू उभ्या अंकांची बेरीज इंटू उभ्या अंकांची बेरीज, ओके हा तुमचा चौकोन मोजण्याचा फॉर्म्युला, वाटलं तर एक तुम्ही लिहून घ्या, आडव्या अंकांची बेरीज इंटू उभ्या अंकांची बेरीज, ओके मग आता आपण करूया आडव्या अंकांची बेरीज किती येतात बघा, 1 + 2 + 3 + 4, ओके ही काय झाली आडव्या अंकांची बेरीज, इंटू उभ्या अंकांची बेरीज करूया आता, इंटू इंटू बघा 1 + 2 + 3 + 4, याला सॉल्व करा, 4 × 3 = 7, 7 × 9 = 9, 10 इंटू 4 × 3 = 7, 7 × 9 = 9, 10 × 10 = 100, 10 × 10 = 100, काय आलं तुमचं उत्तर, तुमचं उत्तर आलं 100, काय आलं उत्तर 100, तर या फिगर मध्ये किती चौकोन येतो, या फिगर मध्ये 100 चौकोन आहेत, आलं लक्षात, काय फॉर्म्युला, मी कोणताही चौकोन जर तुम्हाला काढायचा असेल अशा फिगर मधला तर फॉर्म्युला काय आहे, आडव्या अंकांची बेरीज इंटू उभ्या अंकांची बेरीज, एकही गणित तुमचं चुकणार नाही, काय आडव्या अंकांची बेरीज इंटू उभ्या अंकांची बेरीज, तिकडे किती फिगर मोठी असू द्या, इकडे किती फिगर मोठी असू द्या, तुमचं उत्तर करेक्टच येणार आहे, ओके तर कळलं तुम्हाला या फिगर मध्ये चौकोन किती आहे, तर या फिगर मध्ये 100 चौकोन आहे, ठीक आहे चला आपण आता दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया, काही तुमच्या तुम्हाला अडचणी असतील वगैरे तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये टाकू शकता, ठीक आहे, किंवा कोणता टॉपिक जर कव्हर करायचा असेल ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, हळूहळू आपली सिरीज पुढे जाणार आहे, परंतु युट्यूबवर मी रेग्युलर लेक्चर देऊ शकत नाही कारण माझ्या मागे सुद्धा बरंच काम असल्यामुळे लिमिटेशन असतं, कारण अनअकॅडमी मला दररोज 3-3 लेक्चर्स घ्यावे लागतात, त्याच्यामुळे अनअकॅडमी ऍप वर तुम्ही माझ्या लेक्चरचा लाभ घेऊ शकता, तुमच्यापैकी 2-3 हजार लोक मला तिकडे जॉईन झालेले आहेत ऑलरेडी, ठीक आहे नक्की त्याचा लाभ घ्या, शुल्क भरू शकत नसाल काही हरकत नाही, फ्री मध्ये सुद्धा आपले क्लास आहेत, ओके शुल्क भरू शकत असाल तर पेड क्लास सुद्धा घेऊ शकता, चला ओके हे होतं आपलं एकदम बेसिक प्रॉब्लेम, त्याच्यानंतर आता दुसऱ्या क्वेश्चन कडे आपण जाऊया, ओके चला क्वेश्चन टू, एक हे दोन हे, ओके चला या फिगर मध्ये आपल्याला काय करायचंय, चौकोन किती आहे, ओके बघा तुमचे ऑप्शन आहेत 38 37 36 40, काय तुमचे ऑप्शन 38 37 36, ओके तुम्ही ऑप्शन दिले क्वेश्चन दिला त्यानंतर तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता, व्हिडिओ पॉज करून उत्तर काढण्याचा प्रयत्न करा, कारण याची ट्रिक काय मी तुम्हाला मागच्या क्वेश्चन मध्ये सांगितली, सेम ट्रिक तुम्हाला इथे युज करायची आहे, ठीक आहे तर काय करणार आहोत आपण, आपण करणार आहोत नंबरिंग बघा, 1 2 3 1 2 3, पहिले आडवी नंबरिंग केली मग उभी नंबरिंग केली, ओके मग चौकोनची संख्या काय असते, चौकोनची संख्या असते आडव्या अंकांची बेरीज, आडव्या अंकांची बेरीज 1 + 2 + 3 इंटू उभ्या अंकांची बेरीज, उभ्या अंकांची बेरीज 1 + 2 + 3, बरोबर तर बघा 3 × 2 = 5 × 6 3 × 2 = 6 6 6 36, काय 6 6 36, तर किती चौकोन येतील या गणितामध्ये, या फिगर मध्ये 36 चौकोन येतील, किती चौकोन येतील 36 चौकोन येतील, ओके आता मागच्या वेळेस ज्या लोकांना कळलं नसेल की होप सो त्यांचं या गणितामधून क्लिअर झालं असेल, ओके अजूनही कळलं नसेल आपण गणित घेणारच आहोत, दुसराच गणित आपलंय, अजून आपल्याला बघा 6 गणित घ्यायची आहेत, ओके चला काही प्रतिक्रिया तुमच्या असतील, लेक्चर आवडत असेल तर नक्कीच कमेंट तुम्ही करू शकता, चला त्याच्यानंतर आपण जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे, या फिगर मध्ये तुम्हाला काढायचे नंबर ऑफ चौकोन किती, नंबर ऑफ चौकोन किती, तुमचे ऑप्शन आहेत 40 ओके 50 60
80 काय तुमचे ऑप्शन 40 50 60 80 काय करसालो पहिले पहिले नंबरिंग करून घ्या 1 2 3 4 1 2 3 आता करूया आपण आडव्या अंकांची बेरीज आडव्या अंकांची बेरीज 1 प्लस 2 प्लस 3 प्लस 4 इनटू उभ्या अंकांची बेरीज 1 प्लस 2 प्लस 3 ओके 4 3 7 7 9 9 1 10 इनटू उभ्या अंकांची बेरीज 3 2 5 1 6 6 10 7 6 10 7 काय आलं तुमचं उत्तर तुमचं उत्तर आलं 7 ओके तर किती चौकोन या फिगर मध्ये किती चौकोन आहे 60 चौकोन आहे ठीक आहे चला आता थोडी मोठी फिगर घेऊया आपण क्वेश्चन 4 याच्यामध्ये काढायचे आपल्याला नंबर ऑफ चौकोन किती आहे ठीक आहे चला काय करत चालो आता आपण आडव्याची नंबरिंग करून घेऊ आणि नंतर उभ्याची नंबरिंग करू 1 2 3 4 5 6 2 3 4 5 ओके यस आता काय करू आपण आडव्या अंकांची बेरीज करू आडव्या अंकांची बेरीज 1 प्लस 2 प्लस 3 प्लस 4 प्लस 5 प्लस 6 इनटू उभ्या अंकांची बेरीज करू बरोबर करा मग 1 प्लस 2 प्लस 3 प्लस 4 प्लस 5 ओके 5 आणि 6 11 11 4 15 15 3 18 2 20 आणि 21 21 गुणिला 5 आणि 4 9 9 3 12 12 आणि 14 आणि 15 21 गुणिला 15 तुमचं उत्तर आहे 21 गुणिला 15 5 1 5 5 2 10 10 0 1 1 1 2 1 2 5 1 3 किती आलं उत्तर 315 किती चौकोन आहे तुमच्या फिगर मध्ये किती चौकोन आहे 315 बरोबर चला पाचव्या प्रश्नाकडे ओके अजून एक टाईप बाकी वर आपली याची लेक्चर स्किप करू नका हा पाचवा सेम आहे असाच त्याच्यानंतर जे तीन जे क्वेश्चन आहेत शेवटचे ते थोडे वेगळे आहेत ठीक आहे दोन तीन क्वेश्चन जे आहेत शेवटचे ओके एकदम सोपं आहे चौकोन मोजणे याच्यामध्ये काही असं अवघड नाहीये ठीक आहे किती प्रश्न आले आपले 1 2 3 4 प्रश्न झाले ठीक आहे चला पाचव्या प्रश्नाकडे जाऊया याच्यामध्ये काय काढायचं आपल्याला नंबर ऑफ चौकोन ओके हे तुमचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन दिले की व्हिडिओ पॉज करून तुम्ही उत्तर काढण्याचा प्रयत्न करू शकता आता काय करू आपण आडवं नंबरिंग करू आणि नंतर उभं नंबरिंग करू 1 2 3 4 5 हा 1 2 3 उभं नंबरिंग आडव्यांची बेरीज इनटू उभ्यांची बेरीज 1 प्लस 2 प्लस 3 प्लस 4 प्लस 5 इनटू इनटू 1 प्लस 2 प्लस 3 ओके 5 आणि 4 9 9 3 12 12 आणि 14 आणि 15 3 आणि 2 5 आणि 6 15 सक 90 15 सक 90 किती चौकोन या फिगर मध्ये या चौ फिगर मध्ये 90 चौकोन आहे ओके चौरस कसे काढायचे ते आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये बघणार आहोत ठीक आहे चौरस कसे मोजायचे स्क्वेअर कसे मोजायचे बरोबर का हे चौकोन आहे स्क्वेअरची साठी वेगळी ट्रिक आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे चिंता करण्याची गरज नाही स्टेप बाय स्टेप आपण जाणार आहोत ओके त्यानंतर बघा क्वेश्चन 6
ओके हे आपल्याला फिगर दिलेले आहे, याच्यामध्ये आपल्याला चौकोन काढायचे. हे तुमचे ऑप्शन्स आहेत. काय करसाल, एक आडवी नंबरिंग करून घेसाल, एक उभी नंबरिंग करसाल. ही एक आडवी नंबरिंग, ही एक उभी नंबरिंग. आडव्यांची बेरीज इंटू उभ्यांची बेरीज. आडव्याची बेरीज होते 1+2, इंटू उभ्यांची बेरीज होते 1+2+3+4. बरोबर, 4 3 7 9 1 10 आणि हा 2 3 10 3 30. 10 3 30. सो किती चौकोन या फिगर मध्ये, फिगर मध्ये किती चौकोन आहे? 30 चौकोन आहे. ओके, किती चौकोन आहे? 30 चौकोन आहे. चला शेवटचे दोन प्रश्न. आता मला नाही वाटत याच्या बाहेर तुम्हाला काही चौकोन मोजण्यावर प्रश्न येईल आणि आला तरी तुमचा चुकेल म्हणून. ओके, एकदम सोपे सोपे प्रश्न असतात ते, ठीक आहे. आणि ज्यांनी लोकांनी अजून ट्रायंगलची सिरीज बघितली नाही, सुहास सरांनी घेतली होती ट्रायंगलची सिरीज, ती सर्वांनी बघून घ्या. आपलं जे प्लेलिस्ट आहे एमटीएस पोस्टमन भरती, त्याच्यामध्ये मी टाकलेले आहे सर्व व्हिडिओ, ठीक आहे. तर तुम्ही तिथे नक्की बघू शकता. चला तर मग आपण आता सातव्या प्रश्नाकडे जाऊया या टॉपिकच्या. सातवा प्रश्न काय आपला? आपला सातवा प्रश्न आहे बघा, याच्यामध्ये आपल्याला चौकोन काढायचे. तुमचे ऑप्शन्स आहेत बघा, 42 43 44 45. ओके, 42 43 44 45. ओके, नंबर ऑफ आपल्याला काय काढायचे? चौकोन काढायचे. ओके, याला काय करू आपण, आता मोजून घेऊ. 1 2 3 4 5 6 7. ओके, त्या अंतरात इकडचे मोजून घेऊ. 1 2 3 4 5, ठीक आहे. आता टोटल चौकोन किती? यांची बेरीज आणि याची बेरीज बघा, 2 आणि 3 6 मी लिहून दाखवतो, ठीक आहे. 1+2+3+4+5+6+7, 7 7 13 13 5 18 18 4 22 22 25 25 27 28. हे किती आले? 28. ओके, आता आडव्याची बघू. 5 आणि 4 9 बरोबर, 9 3 12 12 2 14 15. आडव्याची किती आले? 15. ओके, कळलं नसेल तिथे लिहून दाखवतो. 1+2+3+4+5. आता बरेच लोक काय करतील, 28 आणि 15 ऍड करतील. 28+15 ऍड करतील. 8 5 13 3 4 1 2 3 4 किती उत्तर? 43. पण एवढं लक्षात ठेवा, हा जो मोजलाय चौकोन हा आपण डबल मोजला. बरोबर बोलतोय का मी? कारण उभा मोजताना आपण 4 नंबर मोजला, आडवा मोजताना आपण 3 नंबर मोजला. मग आपल्याला काय करावं लागेल? 43 वजा 1 काय करावं लागेल? 43 वजा 1. सो इथं किती चौकोन राहतील? इथं 42 चौकोन राहतील. त्याच्यामुळे आन्सर काय? 42. ओके, अशा प्रकारचा क्वेश्चन सॉल्व्ह करताना काळजी घ्यायची तुम्हाला, जो मला त्या चौकोन येणार तो डबल मोजले गेलेला आहे, त्याच्यामुळे तो तुम्हाला काय करायचा आहे? सबट्रॅक्ट करायचा आहे, वजा करायचा आहे. ओके, सो याचा आन्सर किती येईल? 42. किती चौकोन असेल याच्यामध्ये? 42, ठीक आहे. चला आजचा शेवटचा प्रश्न, ठीक आहे. नंतर आपलं जे चौकोन मोजणे तो टॉपिक संपून जाईल. तुमच्या अजूनही काही अडचणी या टॉपिक बद्दल असतील तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये टाकू शकता, आपण त्याच्यावर अजून क्वेश्चन घेऊ. सिरीज कंटिन्यू ठेवायची आहे का ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये टाकू शकता. आणि अनअकॅडमीवर मला फॉलो करायला विसरू नका, मोफत लेक्चर्स चालू आहेत. ओके, त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न, आज क्वेश्चन 8वा. याच्यामध्ये मोजायचे तुम्हाला नंबर ऑफ चौकोन किती आहेत. तुमचे ऑप्शन आहेत 28 29 30 31. ओके, काय करायचं अशा क्वेश्चन मध्ये? सरळ सरळ नंबरिंग करायची, 1 2 3 4 5 6 7 आणि याची बेरीज करायची. सो 7+6+5+4+3+2+1 ही असते तुमचे नंबर ऑफ चौकोन. 7 7 13 13 5 18 18 4 22 22 3 25 25 27 27 28. किती चौकोन? मित्रांनो, तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर भारतातील सर्वात मोठा शिक्षणाचा प्लॅटफॉर्म अनअकॅडमीवर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे क्रॅश कोर्स ऑन रिझनिंग अँड मॅथ्स.
यामध्ये तुम्ही पोस्टल डिपार्टमेंटची तयारी करत असाल, त्याच्या व्यतिरिक्त पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC कोणती परीक्षा तुम्ही देत असाल तर सर्व परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त हा कोर्स आहे। बुद्धिमत्ता आणि अंकगणित अतिशय सोप्या पद्धतीने प्लस कोर्स। तर टोटल 30 लेक्चर याच्यामध्ये आहे। 17 तारखेला सुरुवात झालेली आहे। रोज 2 क्लास असतात, सकाळी 9 ला रात्री 9 ला। जे मागचे क्लास झालेले ते सुद्धा तुम्ही प्लसचं सबस्क्रिप्शन घेऊन ऑफलाईनमध्ये बघू शकता। याच्या व्यतिरिक्त मिशन पोलीस भरती 2020 पोलीस भरतीची तुम्ही तयारी करत असाल तर ज्ञानेश्वर सर मराठी शिकवणार, विक्रम मोंद्रे सर अंकगणित बुद्धिमत्ता आणि आनंद पवार मी स्वतः तुम्हाला सामान्य ज्ञान GK मित्रांनो शिकवणार आहे, तर याला सुद्धा तुम्ही एनरोल करू शकता। याच्या व्यतिरिक्त MPSC फाउंडेशन बॅच 2021 आहे, ही सुद्धा तुम्ही एनरोल करू शकता। या सर्व बॅचेस जॉईन करण्यासाठी तुम्हाला प्लसचं सबस्क्रिप्शन घ्यावं लागेल। 1 मंथ 1710, 3 मंथ 4275, 6 मंथ 7695, 12 मंथ 9405 आणि 2 इयर 13,600 रुपये। यामध्ये सर्व याच्यावर तुम्हाला 10% सूट मिळेल जर तुम्ही माझा प्रोमो कोड लक्षात ठेवा, आनंद पवार लाईव्ह, आनंद पवार लाईव्ह हा जर माझा प्रोमो कोड तुम्ही यूज केला तर सर्व प्लॅन्सवर 10% सूट तुम्हाला मिळेल। तर जशी तुम्ही एक्झामची तयारी करताय त्यानुसार तुम्ही कोर्स हा घेऊ शकता। पोलीस भरतीची करत असाल तर 3 महिन्यामध्ये तुमची बॅच कम्प्लीट होईल, तर 3 महिन्याचा कोर्स घेऊ शकता। 4275 हा कोर्स तुम्ही जर तुमचे क्रेडिट कॉईन यूज केले तर 3800 रुपयामध्ये तुम्हाला 3 महिन्याकरता मिळेल। ओके, नंतर यामध्ये नो कॉस्ट EMI सुद्धा आहे। 6 मंथ 1 इयर आणि 2 इयरवर नो कॉस्ट EMI क्रेडिट कार्ड तुमच्याकडे असेल किंवा HDFC डेबिट कार्ड असेल तर नो कॉस्ट EMI सुद्धा तुम्ही घेऊ शकता। माझं असं सजेशन राहील की तुम्ही 2 इयरचा कोर्स परचेस करू शकता। जर तुमची लॉंग टर्म यामध्ये प्लॅनिंग असेल अभ्यास करण्याचं तर नक्कीच तुम्हाला हा कोर्स हेल्पफुल राहील। तर तुम्ही अनअकॅडमी ॲपवर जाऊन आत्ताच प्लस सबस्क्रिप्शन घेऊ शकता किंवा मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अनअकॅडमीसोबत तुमची तयारी सुरू करू शकता। तर नक्कीच अतिशय छान उपक्रम अनअकॅडमीचा आहे, सर्वांनी लाभ घ्या। जसं तुम्हाला पॅकेज हवं असेल, जसा कोर्स तुम्हाला हवं असेल त्यानुसार तुम्ही सबस्क्रिप्शन घेऊ शकता आणि तुमची तयारी अनअकॅडमीवर सुरू करू शकता।